नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या युट्यूब चॅनलवर ज्याचं नाव आहे वेल्थ अँड इक्विटी मराठीमध्ये. मित्रांनो, तुम्हाला नावावरून थोडासा अंदाज आलाच असेल की आपला हा चॅनल आहे हा कोणत्या टॉपिक रिलेटेड आहे. अर्थातच शेअर मार्केट, इन्व्हेस्टिंग बद्दल आहे आणि फायनान्स बद्दल आहे. मित्रांनो, तुम्हाला एक प्रश्न पडलाच असेल की बाबा हाच टॉपिक का बरं. तर मित्रांनो, याचे खूप काही उदाहरण. त्यातलं जर आपण जर एक उदाहरण घ्यायचं झालं तर आपले बघा आजची एज्युकेशन सिस्टम. मित्रांनो, आजच्या एज्युकेशन सिस्टममध्ये आपल्याला हे शिकवलं जात नाही, एक बेसिक गोष्ट ही शिकवली जात नाही की इन्व्हेस्टिंग कसं कसं करा किंवा पैसे कसे कमवा की पैसे कुठे गुंतवावे. आपण फक्त एक्झाममध्ये पास होण्यासाठीच फक्त स्टडी करू. जेव्हा आपण प्रॅक्टिकल लाईफमध्ये जेव्हा आपले इम्प्लिमेंट करायची जेव्हा वेळ येते तेव्हा आपण स्ट्रगल करतो मित्रांनो. आणि ह्याचे दुसरं उदाहरण घ्यायचं झालं मित्रांनो, तर इंडियामध्ये जेव्हा लास्ट अपडेट जेव्हा आला म्हणजे सर्वे म्हणा 2022 मध्ये असं लक्षात आलं की 2 ते 3% लोक स्टॉक मार्केटमध्ये इन्व्हेस्टेड इंडियामध्ये. हेच जर कम्पेअर तुम्ही मित्रांनो मध्ये युएसचे केलं म्हणजे अमेरिकेशी केलं तर तिथे लोक 50 ते 55% लोक स्टॉक मार्केटमध्ये इन्व्हेस्टेड आहेत. त्याच्यामुळेच अमेरिकेची ग्रोथ आपल्यापेक्षाही जास्त आहे किंवा फास्ट आहे. तर आपल्यामध्ये इंडियामध्ये एवढी पॉप्युलेशन असताना सुद्धा 2 ते 3% लोक स्टॉक मार्केटमध्ये इन्व्हेस्टेड का आहे. याची खूप काय कारण आहेत मित्रांनो, की लोकांना नॉलेज नाही किंवा लोकांना अवेअरनेस नाही. लोकांना त्याच्यामध्ये रिस्क ही जास्त वाटते. काही लोक अजूनही स्टॉक मार्केटला गॅम्बलिंग म्हणून समजतात. त्याची खूप काही मित्रांनो उदाहरणं आहेत. तर म्हणूनच आपण या चॅनलद्वारे तुम्हाला साध्या आणि सोप्या भाषेत स्टॉक मार्केट काय आहे, स्टॉक मार्केटमध्ये गुंतवणूक कशी करायची, आपण रिटर्न्स कसे मिळवायचे, या आपण चॅनलद्वारे आपण शिकणार आहोत. तर मित्रांनो, आपला हे चॅनल कोणी बघावं, तर जे लोक जॉब करतायत, जे लोक बिझनेस करतायत किंवा गृहिणी आहेत त्यांनी तर हा चॅनल नक्कीच बघावा. आजचा जो आपला पहिला टॉपिक असणार तो आहे पर्सनल फायनान्स. मित्रांनो, पर्सनल फायनान्स म्हणजे मराठीमध्ये सांगायचं झालं पैसा, बचत, गुंतवणूक, विमा किंवा कर्जाची परतफेड, यालाच पर्सनल फायनान्स असं म्हणतात. समजा एक मित्रांनो उदाहरण घ्यायचं झालं, तुम्ही महिन्याला 50,000 रुपये कमवता, त्यातले 30,000 रुपये तुम्ही खर्च केले आणि राहिलेले 20,000 तुम्ही इन्व्हेस्ट केले चांगल्या रिटर्नसाठी किंवा तुम्हाला त्याचे फायनान्शियल गोल अचीव करण्यासाठी. तर यालाच मित्रांनो पैशाचे मॅनेजमेंट किंवा पर्सनल फायनान्स असं म्हणतात. तर इंडियामध्ये लोक दोन प्रकारे इन्व्हेस्ट करतात. तर लोक पहिल्या टाईपचे जे लोक असतात, जे पहिल्या प्रकारचे जे लोक असतात, जे आलेल्या पैशातून पहिला ते खर्च करतात आणि राहिलेल्या पैशातून मग ते इन्व्हेस्टिंग करतात. आणि दुसऱ्या प्रकारचे लोक असतात, पहिले ते इन्कम जनरेट करतात आणि आलेल्या पैशातून पहिले ते इन्व्हेस्टिंग करतात आणि मग ते राहिलेल्या पैशातून खर्च करतात. मित्रांनो, तुम्ही कोणत्या टाईपमध्ये मोडता मला कमेंटमध्ये नक्की सांगा. मित्रांनो, तुम्ही स्वतः विचार करा. आपण एवढी मेहनत करतो, कष्ट करतो, पण तुम्हाला हा विचार का नाही की हाऊ टू मॅनेज युअर मनी. तुम्हाला तुमचे पैसे मॅनेज करता आलेच पाहिजे. जेव्हा आपण पर्सनल फायनान्स बद्दल बोलतो तर तुमची सेव्हिंग ही खूप इम्पॉर्टंट आहे मित्रांनो. कमीत कमी तुमच्या बँक अकाउंटमध्ये 3 ते 6 महिन्याचा जो तुमचा खर्च आहे तो तुमच्या सेव्हिंग अकाउंटमध्ये असायला पाहिजे. त्याच्यामुळे तुम्हाला फायनान्शियल सिक्युरिटी येते. तर दुसरी गोष्ट म्हणजे इन्शुरन्स. मित्रांनो, इन्शुरन्स ही अशी गोष्ट आहे ती प्रत्येक कुटुंबाकडे इन्शुरन्स असायलाच हवे. तो हेल्थ इन्शुरन्स असो, टर्म इन्शुरन्स असो, तुमचा इव्हन बाईक इन्शुरन्स असो. इन्शुरन्स असल्यामुळे तुमच्या लाईफमध्ये स्टॅबिलिटी येते. तुमचं फायनान्शियल डॅमेज होत नाही. समजा तुमच्या घरात कोण आजारी पडलं, त्याला जर हॉस्पिटलाइज करायचं झालं, तर तुमच्या सेव्हिंगला इम्पॅक्ट पडत नाही. तुमचं फायनान्शियल डॅमेज होत नाही. म्हणून इन्शुरन्स खूप महत्त्वाचा आहे. तर माझ्या ज्या येणाऱ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला इन्शुरन्स कुठला घ्यायचा, कुठला नाही, चांगला किंवा वाईट, या माझ्या येणाऱ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला डीपमध्ये मी सांगेलच. आजही लोक जेव्हा इन्व्हेस्टिंग करतात तेव्हा लोक एफ मध्ये पैसा इन्व्हेस्ट करतात. काही जण लोक सोनं घेतात. मी असं म्हणत नाही की एफ मध्ये इन्व्हेस्ट करू नका किंवा सोनं घेऊ नका. मित्रांनो, मला सांगा एफ चा इंटरेस्ट आता किती आहे? 6%, 7%. तर तुम्ही इन्फ्लेशन रेट काढा. इन्फ्लेशन रेट म्हणजे महागाईचा दर, तो पण 6%, 7%च आहे. जर तुम्हाला मित्रांनो महागाईला जर बीट करायचं असेल आणि त्याच्यातून तुम्हाला चांगले रिटर्न्स कमवायचे असेल तर तुम्हाला स्टॉक मार्केटमध्ये इन्व्हेस्टिंग करणं खूप गरजेचं आहे मित्रांनो. तरच तुम्ही तुमचे फायनान्शियल गोल अचीव करू शकता. मित्रांनो, लोकांना स्टॉक मार्केट म्हणजे खूप भीती वाटते किंवा लोकांना
त्याबद्दल नॉलेज नाही. ते एक अमेरिकेचे इन्व्हेस्टर आहेत, पीटर लिंच म्हणून. त्यांची एक दोन वाक्य आहेत. Average investor can become expert in their own field, can pick winning stock as effectively as Wall Street professionals by doing just little research. मित्रांनो, त्यांचं एवढंच म्हणणं आहे की ॲव्हरेज इन्व्हेस्टर सुद्धा एक छोटासा रिसर्च करून सुद्धा एक तो चांगला स्टॉक निवडू शकतो आणि त्यातून तो चांगला प्रॉफिट जनरेट करू शकतो. दुसरं वाक्य काय आहे बघा, एव्हरीवन हॅज टू फॉलो टू स्टॉक मार्केट. इफ यू हॅव मेड इट टू फेम ग्रेट मॅन, यू कॅन डू इट. म्हणजे ज्याला कोणाला पाचवीचं गणित सुद्धा येतं तो स्टॉक मार्केट फॉलो करू शकतो. म्हणजे मित्रांनो, तुम्ही तर नक्कीच करू शकता. तर मित्रांनो, या चॅनलवर आपण हे शिकणार आहोत की पैसे कसे वाचवावे, पैसे कसे कमवावे आणि पैसे कसे गुंतवावे. आपण या चॅनलद्वारे शिकणार आहोत. पण ज्या येणाऱ्या व्हिडिओमध्ये आपण काय शिकणार आहोत, तर बेसिक ऑफ स्टॉक मार्केट, इन्व्हेस्टमेंट ऑपॉर्च्युनिटीज म्हणजेच म्युच्युअल फंड म्हणजे काय, SIP आपण कशी केली पाहिजे, अपडेट्स, मार्केट रिलेटेड अपडेट्स असतील, बजेट रिलेटेड अपडेट्स असतील, हे मी तुम्हाला सांगणार आहे. इन्शुरन्स कुठला घ्यावा, कुठला वाईट, हे आपण शिकणार आहोत. हाऊ टू सिलेक्ट राईट स्टॉक, आपण चांगला स्टॉक कसा निवडू शकतो. आणि बॅलन्स शीट म्हणजे मित्रांनो, आपण एखादा स्टॉक जर घेतो तर त्या स्टॉकबद्दल आपल्याला माहिती असणं खूप गरजेचं आहे की त्यावर त्याचा प्रॉफिट काय, लॉस काय, जे काय आपण येणाऱ्या व्हिडिओमध्ये आपण हे पण शिकणार आहोत. तर मित्रांनो, अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी, अशाच नॉलेजेबल व्हिडिओसाठी आपल्या वेल्थ अँड इक्विटी मराठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.